इलो वोट अमोल इलो वोट येता अमोल येता जयराम तुमच्या बाजून तू छोड़ टोली वाले इधर कमर पे हाथ डाल उसके कमर से और एक कमर ये साइड खींचो जल्दी उठाओ ये साइड खींचो जल्दी उठाओ ले यहां पकड़ के रखो हाथ खींचो बिगिन खींचो ना रे क्या रे मान चिरागली ना ए अमोल ती पुल्ली दोरी सोड आता वड ये खींचो इलो वोट तो मी काय सांगते तुका तुझ्या मेंबर औरंगाबाद वॉर्ड नंबर 7 एके विहिरीत बैल पडलो महेंद्र ठाकूर याच्या विहिरीत फायर ब्रिगेड येयल्या आणि बैला आम्ही सगळ्यांनी सपोर्ट करून सगळ्यांनी एकामेकांक सपोर्ट हेल्प करून बैल काढलेलो हा आज फायर ब्रिगेडीचे साहेबाचे आणि त्याच्या स्टाफाचे हांव अभिनंदन करता आणि धन्यवाद करता बरे बैल काढलो आणि बैल काढून सोडलो बैलाक बैल ओके इल्ले करून माझे 2 शब्द आता